या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। करूळ घाटात डंपर दरीत कोसळला, चालकाचा मृत्यू। ओसरगाव टोल नाक्यावरती चोख पोलीस बंदोबस्त आणि दोडामार्ग एमआयडीसी लॉंग मार्चवर पराग गावकर ठाम। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूया सविस्तर बातम्या। अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। कुडाळ येथून सावंतवाडी मार्गे आजरा येथे कत्तलखान्यात घेऊन जाणाऱ्या 5 गायींची सुटका करण्यात आली आहे। या प्रकरणी कुडाळ येथील 2 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे। बोलेरो पिकअपमधून पहाटेच्या सुमारास ही अवैध वाहतूक करण्यात होती, याची माहिती गोरक्षकांनी स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाला दिल्यानंतर सावंतवाडी आंबोली मार्गावरती कारवाई करण्यात आली। या प्रकरणात आरोपींविरुद्ध सावंतवाडी पोलीस ठाण्यात पशु संरक्षण कायदा व प्राण्यांना मृत्यूने वागवण्यास प्रतिबंध अधिनियम अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला। करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। मनसेच्या वतीने कोकणातील रस्त्यांच्या दुरवस्थेसंदर्भात वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन करण्यात येत आहे। 2 दिवसांपूर्वी पाली व हातिवलीच्या टोल नाक्यावरती मनसैनिकांनी धडक देत त्याची तोडफोड केली। त्याच अनुषंगाने कणकवली ओसरगाव टोल नाक्यावरती 18 ऑगस्टपासून कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे। पाहूयात। सिंधुदुर्गामध्ये ओसरगाव हा टोल नाका आहे, याला पोलीस छावणीचं स्वरूप आलेलं आहे। कारण मनसैनिकांनी पालीमध्ये एक जो टोल नाका आहे त्याच्यावर खळफटाक आंदोलन करत तो तोडफोड केली होती आणि त्या दृष्टिकोनातून कणकवलीमध्ये असणारा हा ओसरगाव या टोल नाक्यावर पोलीस अलर्ट झालेले आहेत। कणकवलीमध्ये ओसर नाका या टोल नाक्यावर कणकवली पोलीस निरीक्षक अमित यादव यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या एक अधिकारी, चार सहाय्यक अधिकारी आहेत, त्यानंतर मग एक RCB पथक देखील आहे 30 पोलिसांचं आणि कर्मचारी असे मिळून 40 ते 50 पोलीस येथे दाखल आहेत। आपण जी दृश्य पाहतो आहोत की जे RCB पथक आहे त्यानंतर हे अधिकारी आहेत तिथे उपलब्ध, जेणेकरून कुठलाही अनुचित प्रकार इथे घडू नये यासाठी हे सर्व कर्मचारी आणि अधिकारी येथे आहेत। आपण ही सर्व जी टोल नाक्यावरची जी अधिकारी आणि जे कर्मचारी आहेत उपस्थित आहेत ते सर्व आपल्या दर्शकांना दाखवत आहोत की जे आंदोलन मनसेच्या वतीने करण्यात येत आहे। कारण टोल नाक्यावर खळफटक हे आंदोलन मनसेचं असतं आणि ते मनसेचं आंदोलन या दृष्टिकोनातून खूप धसका घेतलेला आहे। या सिंधुदुर्गातील टोल नाक्याने देखील धसका घेतलेला आहे आणि त्यामुळे प्रशासन अलर्ट झालेलं आहे। प्रशासनाच्या वतीने आता पोलीस प्रशासन इथे दाखल झाले आहे आणि त्यांनी येथे या टोल नाक्याला संरक्षण दिलेलं आहे। कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी हा बंदोबस्त आहे। पण अजून देखील म्हणजे काल जो 18 तारीखला पासून हा जो बंदोबस्त सुरू झालेला आहे, जो हातिवल्याचा टोल नाका आहे तो फोडल्यानंतर हा जो टोल नाका आहे हा नेहमी चर्चेत असतो। कारण सिंधुदुर्गात ज्यावेळी टोल रस्त्याचं काम झालं आहे पण म्हणावं तसं अजून सर्व्हिस असतील, स्ट्रीट लाईट असतील किंवा दिसाचे फलक असतील, हे काम प्रलंबित आहे आणि हा टोल ज्या दिवशी चालू होण्याची वेळ आली त्या दिवशी स्थानिकांनी ह्या टोलला विरोध केलेला आहे आणि त्यामुळे
त्यामुळे हा टोल बंदच व्हावा अशी स्थानिकांची मागणी आहे. तसेच जर समजा टोल सुरू झाला तर आम्हाला टोल मुक्ती मिळावी अशी देखील टोल कृती समितीची मागणी नेहमीच लावून धरलेली होती. त्यांनी सर्वच राजकीय पक्ष यांना पाठिंबा देत आणि त्या दृष्टिकोनात आता मनसेने जे पुकारलेले जे आंदोलन आहे, जे खळ आणि फट्ट्याचं, हे ह्या अजून टोलवर आलेलं नाही आहे. कोणी मनसैनिक या टोल नाक्यावर अजून आले नसले तरी प्रशासन अलर्ट झाले आणि पोलीस बंदोबस्त इथे तैनात करण्यात आलेला आहे, एवढं मात्र आपल्याला आज दिसत आहे. उमेश बुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली. करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. मडगावच्या दिशेनं जाणाऱ्या नेत्रावती एक्सप्रेसची धडक बसून बोर्डवे रेल्वे फाटकानजीक 3 गवेरेडे ठार झालेत. ही घटना शुक्रवारी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. मडगावच्या दिशेने जाणाऱ्या नेत्रावती एक्सप्रेसची धडक बसून बोर्डोवे रेल्वे फाटकानजीक 3 गवेरेडे ठार झाले. ही घटना शुक्रवारी रात्री 10:15 वाजण्याच्या सुमारास घडली. मोटरमनकडून याबाबत माहिती मिळताच कणकवली रेल्वे स्टेशनवरील RPF कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. तसंच याबाबत वनविभागाला देखील माहिती देण्यात आली. गवेरेड्यांना बसलेली धडक एवढी जोरात होती की यात काही गवेरेडे ट्रॅकपासून दूर जाऊन पडले, तर काही गव्यांच्या अक्षरशः मांसाचा सडा रेल्वे ट्रॅकवरती पडला होता. करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. कासारडेहून कोल्हापूरला सिलिका वाळू घेऊन जाणाऱ्या डंपरला करूळ घाटात अपघात झालाय. यात डंपर चालक सचिन चौगुले राहणार कोल्हापूर याचा मृत्यू झालाय. करूळ जीवरक्षक टीम आणि पोलिसांनी 4 तासांच्या प्रयत्नांनंतर मृतदेह बाहेर काढलाय. करूळ घाटात आज पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास चालकाचा ताबा सुटून डंपर दरीत कोसळला. कासारडे येथून सिलिका वाळू घेऊन डंपर चालक सचिन चौगुले डंपर घेऊन कोल्हापूरला निघाला होता. यावेळी विश्रांती ठिकाणापासून काही अंतराच्या वळणावरती चालकाचा गाडीवरील ताबा सुटला. डंपर 70 ते 80 फूट खोल दरीत कोसळला. या अपघातात चालक डंपर खाली सापडून ठार झाला. करूळ येथील सह्याद्री जीवरक्षक टीमनं दरीचा काही भाग खोदून तब्बल 4 तासानंतर मृतदेह बाहेर काढला. त्यांना पोलीस राहुल पवार, रमेश नारनवर, हरीश जायभाय यांनी सहकार्य केलं. अपघाताची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक फुलचंद मेंगडे, उपनिरीक्षक अमोल पाटील, पोलीस हवालदार नितीन खाडे, पोलीस नाईक राहुल पवार, रमेश नारनवर, पोलीस कॉन्स्टेबल अजित पडवळ, हरीश जायभाय आदी घटनास्थळी पोहोचले. डंपर दरीतून बाहेर काढण्यासाठी 2 क्रेन मागवण्यात आल्या होत्या. करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी. मंत्र्यांना भेटायलाही जाताना मी कधीही जॅकेट घालून जात नाही. आज संजूच्या वाढदिवसाला घातलं. दोघांचंही मॅचिंग झालं. अशी जोरदार फटकेबाजी भाषणाच्या सुरुवातीलाच निलेश राणेंनी केली आहे. पाहूया. दरवर्षीप्रमाणे संजू परब यांचा वाढदिवस न चुकवता एखादा असा वाढदिवस चुकला असेल संजू परब यांचा, आणि आज ही पण योगायोग आहे की आम्ही कपडे पण सेम नाही. इतर कधी मला घालावंसं वाटलं नाही जॅकेट, आजच घालावंसं वाटलं. म्हणजे मी अनेक ठिकाणी जातो, म्हणजे गव्हर्नर साहेबांच्या घरी जात असेल, मुख्यमंत्री साहेबांच्या घरी जात असेल, पण आज का माहित नाही संजू परबचा वाढदिवस म्हणून आज जॅकेट जुनं कुठलं तरी मला मिळालं. त्या घालून गेलं, चढवलं आणि आज योगायोगाने यांनी पण तेच घातलं. करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, निर्भेळ आणि सकस
रस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी, गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. संजू परब सगळ्यांनाच हवाहवासा वाटतो. पदाच्या मागे जाऊ नको, पद तुझ्याकडे धावत येईल असं काम कर, कारण भाजपात काही मागायचं नसतं, बाण उलट येतो, असं मत निलेश राणेंनी व्यक्त केलंय. संजू परब सगळ्यांनाच हवाहवासा वाटतो. नगराध्यक्ष म्हणून त्यांनी केलेलं काम मी जवळून बघितलेलं आहे. मला असं वाटतं त्याच्या प्रमुख जी काही कामं आणि त्यांची भूमिपूजनं ज्या ज्या वेळेला झाली त्यावेळेला जवळपास 70-80% त्या कार्यक्रमाला मी हजर होतो. माणूस म्हणून संजू परब कधी बदलला नाही, कारण का तुला नाती जपायला येतात. काय असतं, आपण राजकारणामध्ये असताना नाती जपणं किंवा संबंध जपणं हे कळलं पाहिजे. ज्याला संबंध जपायला येतात ना तो राजकारणात यशस्वीच राहिला पाहिजे. कारण का लोकांचं मन कसं आहे, लोकांचं मन कुठे अडकलं आहे, लोकांना काय हवंय हे ज्याला कळलं. मला असं वाटतं माझ्या जीवनामध्ये मी जे काय अनुभव बघितले, मी जे काय नेते बघितले त्याच्यामध्ये ज्यांना मनं कळली तोच खरा मनातला नेता झाला. असे पदावरचे नेते मी अनेक बघितले. म्हणून तू कधी पदाचा पाठलाग करू नको. झक मारत पद तुझ्याकडे आलं पाहिजे, असं तुझ्याकडून काहीतरी घडलं पाहिजे एवढं फक्त लक्षात घे. पद येत जात असतात आणि भारतीय जनता पक्षामध्ये तर काहीच मागायचं नसतं संजू. उलटा बाण येतो, तुला माहित नाही. हे आता तेली साहेब काहीच बोलले नाहीत, पण त्यांच्या बोलण्याचा अर्थ मला कळला. तू लफड्यात पडू नको. आपण आपलं काम बघायचं, आपलं ध्येय समोर ठेवायचं आणि कानाला बरं वाटेल ते ऐकायचं आणि ह्या कानाने सोडून द्यायचं. करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईनचं YouTube चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे. उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष राजन तेली बोलले, त्याचा अर्थ मला कळला. काम करत रहा, यश मिळेल. माझा सध्या अर्जुन झालाय, माझं लक्ष मी केंद्रित केलंय असं विधान करत माजी खासदार निलेश राणेंनी जोरदार फटकेबाजी केली. आपण आपलं काम बघायचं, आपलं ध्येय समोर ठेवायचं आणि कानाला बरं वाटेल ते ऐकायचं आणि ह्या कानाने सोडून द्यायचं. मेहनत करत राहणं. आता मला अनेक पत्रकार विचारतात, काय साहेब हल्ली काय बोलत नाही तुम्ही कोणावर. मला माझा अर्जुन झालंय, मला फक्त मासाचा डोळा दिसतो. मला तुम्ही काय विचारायचं नाही, तुम्ही माझा नंबर डिलीट केला तरी चालेल. माझं लक्ष आता फक्त त्या चौकटीच्या बाहेर मला कुठे हलवायचं नाही. आणि म्हणून काम करत असताना संजू, उद्या काय मिळेल याची कधी चिंता करू नको. झक मारत पद आपल्याला द्यावंच लागेल असं काहीतरी तुझ्या हातातून घडलं पाहिजे, तेव्हा जाऊन हे सगळं चित्र उभं राहतं. नाहीतर बीजेपी मध्ये असं काही कळणार नाही तुला काय होईल काय नाही. अहो म्हणजे मी टीव्ही बघतोय. आम्ही तेव्हा विचार केला तेली साहेब की आता फडणवीस साहेब मुख्यमंत्री होणार आणि मी घरी जाणार, बुके वगैरे देणार. शिंदे साहेब झाले. मी डोळे वगैरे सोडले. मी काय झालं रे, खरे टीव्ही बरोबर आहे की मागचं कुठलं बरं काहीतरी लफडं तर नाही. आमची इच्छा आहे की फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री झालं पाहिजे, पण त्यांच्या तोंडातून किंवा त्यांच्या समर्थकांकडून असं काही तोंडातून येताना मी ऐकलं नाही. कधी काय होईल काय सांगता येत नाही.
म्हणून आपण कामाचा पाठलाग करायचा. जे काम पक्षाने हातात दिलंय ते असं करायचं की दुसरा कोण करू शकत नाही आणि पक्षाला तुझ्याशिवाय पर्याय मिळणार नाही किंवा आपल्याशिवाय पर्याय मिळणार नाही अशी व्यवस्था उभी करायची. करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. वाढदिनी दरवर्षी कार्यकर्त्यांचं प्रेम मिळतं. 14 वर्ष निलेश राणे वाढदिनी प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा देतात. हे प्रेम असंच राहू दे असं मत माजी नगराध्यक्ष संजू परब यांनी व्यक्त करत आभार मानले. सर्वांनीच मला इथे शुभेच्छा दिल्या. सर्व कार्यकर्ते बोलले, आमचे नेते मंडळी सुद्धा बोलले. सर्वांनी मला भरभरून शुभेच्छा दिल्या. त्यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि सर्वजण तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही इथं आलात. दरवर्षी अशाच प्रकारचे जवळजवळ 14 वर्ष मी वाढदिवस साजरा करतो. आणि माझ्या वाढदिवसाला साहेब काही सांगत होते, एकदाच चुकलं. फक्त साहेब एकदा करोना होता तेव्हाच तुम्ही वाढदिवसाला आला नाहीत करोनाच्या काळात. तर 13 वर्ष सतत हे साहेबांचं 13 वर्ष आणि सतत 13 वर्ष साहेब माझ्या वाढदिवसाला इथं हजेरी लावतात. त्यांचं मी मनापासून आभार मानतो. आणि पाटेकर यांनी अशी प्रार्थना केली की सन्माननीय निलेश राणे साहेबांचं असंच प्रेम माझ्यावर राहू दे, त्याला कोणाची दृष्ट लागू नये अशी मी फक्त पाटेकर यांनी प्रार्थना करतो. सन्माननीय तेली साहेबांचे सुद्धा मी आभार मानतो. आम्ही भारतीय जनता आल्यापासून तेली साहेबांनी सुद्धा गेली 3 वर्ष सतत माझ्या वाढदिवसाला ते आलेत. त्यांचे सुद्धा मी मनापासून मी आभार मानतो. हां, त्याच्यामध्ये 2-3 वर्ष गॅप होती त्याच्यापूर्वी यायचा. आणि जिल्हा बँकेचे अध्यक्ष सन्माननीय मनीष देवी साहेब हे इथं आलेत, मला शुभेच्छा दिल्या. मी मागच्या वेळी त्यांच्या वाढदिवसाला गेलो होतो. तिथं मी एक सांगितलं होतं की माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये मनीष देवी साहेबांचा सिंहाचा वाटा आहे. कदाचित निलेश राणे साहेबांना सुद्धा माहिती नसेल तर साहेब एक मनीष देवीचा तुम्हाला मी किस्सा सांगतो. 2009 मध्ये आपण काँग्रेसमध्ये होतो आणि युवक काँग्रेसमध्ये एक मनीष दळवीचा एक दबदबा होता. आणि मनीष दळवी तर तो तालुकाध्यक्ष इथे होणार होता. तेव्हा मनीष दळवींनी मी तालुक्यात होण्यासाठी 2009 मध्ये भरपूर प्रयत्न केले. आमचे निरीक्षक आले होते, त्यांना सांगून पहिल्यांदा जर खरी कोणी उभारी दिली 2009 मध्ये तर मनीष दळवी मला तालुकाध्यक्ष तेव्हा काँग्रेसचं केलं होतं. आणि तदनंतर सन्माननीय राणेसाहेबांनी 2010 मध्ये मला जिल्ह्याचा अध्यक्ष केला. आणि तदनंतर निलेश राणे माझ्या आयुष्यात आले आणि निलेश राणेमुळे माझ्या खऱ्या अर्थाने आयुष्याला उभारी मिळाली. एवढं त्या ठिकाणी मी नमूद करतो. आणि सर्वांचे मी आभार मानतो. तुम्ही इथं आलात, मला शुभेच्छा दिल्यात, त्याच्यामुळे तुमचं मी कधी ऋण विसरू शकत नाही. आणि पाऊस सुद्धा थांबला, आता पाऊस येईल कदाचित. आता मी केक कापेन, सर्वांनी केक मध्ये घेऊनच जायचं. मी तुमच्या शुभेच्छा सुद्धा स्वीकारेन. करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. माजी नगराध्यक्ष संजू परब यांना वाढदिवसाच्या माजी आमदार राजन तेलींनी शुभेच्छा दिल्यात. यावेळी आमदार कोण याची लढाई इकडे नाही, फळाची अपेक्षा न करता काम करत राहावं असं मत माजी आमदार राजन तेलींनी व्यक्त केलंय. संजू परब यांना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. पाटेकराला अशी विनंती करतो की त्याला चांगलं आरोग्य आणि त्याच्या मनोकामना सगळ्या पूर्ण होऊ देत अशा प्रकारच्या मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो.
संजू परब या नगरीचे नगराध्यक्ष झाले आणि यापूर्वी सुद्धा राणेसाहेबांच्या माध्यमातून वेगवेगळी पदं त्यांनी या ठिकाणी भूषवली आणि सर्वसामान्यांमधला एक कार्यकर्ता म्हणून त्यांनी आपली स्वतःची ओळख या ठिकाणी केली. मग अशा अनेक वक्त्यांनी आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. मी एवढंच सांगेन की संजू परब यांनी कमी कालावधी मिळाला नगराध्यक्षाचा. त्या नगराध्यक्षाच्या काळात जे अनेक वर्ष ज्याला जमलं नाही ते काम संजू परब आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने केलं. मी मनापासून त्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो, मनापासून धन्यवाद देतो. आज आमदार कोण ही लढाई इथे नाहीये सीताराम गावडे. प्रश्न एवढा आहे की भारतीय जनता पक्षाची ही सगळी आम्ही टीम आहोत. शेवटी हे निर्णय पार्टी ठरवत असते. आपल्या सगळ्यांचे एकच जबाबदारी आहे की आपल्याला जे जमेल ते काम प्रामाणिकपणे या ठिकाणी करणं. या मतदारसंघातला खासदार पहिल्यांदाच आपल्या आणायचा योग या ठिकाणी येतोय. एवढी चांगली ताकद आज राणेसाहेब, रवी चव्हाण यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून कोकणात खूप ताकद या ठिकाणी भारतीय जनता पक्षाची वाढलेली आहे. आपण सर्वजण ज्यावेळी आम्ही 2014 मध्ये सुरुवात केली ते तुम्हीच सगळे म्हणत होता की भारतीय जनता पक्ष काय करणार, पण हळूहळू ही ताकद एवढी या ठिकाणी वाढली की आता आपण लोकसभा आणि विधानसभेच्या तिन्ही उमेदवार, जिल्हा परिषदच्या 50ही जागा, नगरपालिकेच्या 17ही जागा, हीच नाही तर मालवण असेल, वेंगुर्ला असेल किंवा सावंतवाडी असेल, यातल्या 100% जागा भारतीय जनता पक्ष जिंकेल. एवढं चांगलं काम तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी. आणि म्हणून आपण या ठिकाणी काम करत असताना फळ काम मिळतं याचा विचार करायचा. आमचे मित्र सीताराम गावडे हे नेहमीच, आज महेश सारंग आहेत, महेश सारंगांच्या वाढदिवसाला तेच भाषण आहे, संजीव बरोबरच्या तेच आहे. मी तर वाढदिवस साजरा करत नाही, पण खूप चांगलं म्हणजे आपण मनापासून या ठिकाणी बोलला. पण एकच गोष्ट या ठिकाणी सगळ्यांनीच लक्षात ठेवायला पाहिजे की आपण सगळेजण काम करत असताना आपल्या पार्टीची भूमिका आणि आपल्या नेत्यांना जे अपेक्षित काम आहे ते तळागाळातल्या लोकांच्या पर्यंत नेणे आपलं सगळ्यांचं काम. आज या जिल्ह्यात आमदार कोण होईल किंवा इथे विधानसभेत आमदार कोण हा प्रश्न नाही. इथल्या तरुणांच्या 2 हाताला काम कसं मिळेल हा पहिला प्रश्न आहे या मतदारसंघातला. आपला मतदारसंघ दिवसेंदिवस कसा मागे जातो याचा विचार आपण या ठिकाणी करायला पाहिजे. आणि जेणेकरून जी आढाळी MIDC राणेसाहेबांच्या काळात 2013 मध्ये झाली, तर 2013 नंतर आजही एकही व्यवसाय त्या ठिकाणी सुद्धा, मग ते वैभव नाईक असू देत, केली ते सीवडच्या प्रकल्पाला त्याने विरोध केला, MIDCला विरोध केला, त्या ठिकाणच्या सीवडच्या प्रकल्पासाठी सातत्याने प्रयत्न आपण सगळ्यांनी केले. त्यावेळी राणेसाहेबांनी 130 कोटी रुपये भूसंपादनसाठी त्या ठिकाणी दिलेले होते. पण त्यावेळी वैभव नाईक असतील, विनायक राऊत असतील, या सगळ्यांनी मिळून विरोध केला. नानाचा प्रकल्प असेल त्याला त्यांनी विरोध केला. मग कोकणातल्या सगळ्या तरुण तरुणांनी करायचं काय हा प्रश्न आज इथल्या लोकांच्या समोर आहे. आणि मग तेच वैभव नाईक विचारतात की तुम्ही काय केलं. आणि म्हणून आज एक राजकीय भाषण नाही, आपण संजूला वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी काही जमलोय, पण शेवटी आपल्या सगळ्यांची फसवणूक होत असताना आपण कधीतरी जागे होणार आहोत की नाही याचा विचार पण अशा प्रसंगी आपण सगळ्यांनी या ठिकाणी करायला पाहिजे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मी संजू परब यांना मनापासून शुभेच्छा देतो. या जिल्ह्यातल्या आपण सगळ्यांनी एक शपथ घेऊया की तिन्ही आमदार आणि आपला खासदार, जिल्हा परिषद, नगरपालिका या सगळ्या भारतीय जनता पक्षात 100% भाजपा झाली पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया. आजच्या दिवसात मी माझ्या कुटुंबातर्फे आणि भारतीय जनता पक्षातर्फे मनापासून संजूला शुभेच्छा देतो. त्याचं उदंड आयुष्य उदंड आयुष्य आणि त्याची भरभराट हो, त्याच्या मनोकामना पूर्ण होऊ दे अशा परमेश्वराने गाणं घालतो आणि मी या ठिकाणी थांबतोय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी.
माजी नगराध्यक्ष संजू परब यांच्या वाढदिवसानिमित्त मान्यवरांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. माजी खासदार निलेश राणेंच्या उपस्थितीत हा केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. पण आम्हाला सगळ्यांना एकच माहिती आहे, मला वाटतं सगळेजण बोलतील की आम्ही सगळे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून सगळेजण काम करत असताना जे नेतृत्व देईल ते पुढील आमचे गुण असतील एवढंच मी सांगतो. आणि संजूभाईंचा आज वाढदिवसानिमित्त आपण सगळेजण एकत्र झालो. पण आजचा वाढदिवस खूप अप्रतिम संजूभाई झाला असं मला गेले कित्येक वर्ष आम्ही सेलिब्रेट करतो संजूभाईंचा वाढदिवस. आज मला एवढंच सांगायचं आहे की संजू कायम म्हणतो, संजूचं वय मला वाटतं माझ्यापेक्षा 8 ते 7 वर्ष जास्त आहे, त्याच्यापेक्षा खूप लहान आहे मी वयाने. आम्ही गेली 15 वर्ष निलेशजी राणे साहेबांच्या बरोबर काम करत असताना असंख्य आमच्यासारखे कार्यकर्ते तयार झाले. पण कार्यकर्ता कसा घडावा आणि कसा कार्यकर्ता बनावा त्याचं ज्वलंत उदाहरण संजूभाईंसारख्या एक कार्यकर्त्याला, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला घडवण्याचं काम निलेशजी राणे साहेबांनी केलं. त्यामुळे जोरदार टाळ्या होण्या ज्यांच्यामुळे आम्ही आज दिसतोय त्यांनी आज वाढदिवसाला आलेत आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली. खरं म्हणजे ग्रामीण भागातनं येऊन एखाद्या शहरामध्ये नेतृत्व करणं आणि शहरातल्या सगळ्याच मतदारांनी त्यांना स्वीकारणं ही गोष्ट तेवढीशी सोपी नसते आणि खास करून राजकारणात तर नसते. कारण प्रत्येकाची एक विचारधारा असते, प्रत्येकाचे एक काम करण्याची पद्धत असते. परंतु संजू परब यांनी ते सिद्ध करून दाखवलं. अनेक वर्ष अनेक जण म्हणत होते की आम्ही शहरामध्ये सत्ता परिवर्तन करू, शहरामध्ये अशा प्रकारे आमचं नेतृत्व आणू, अशा प्रकारे दुसरं नेतृत्व पुढे आणू. परंतु अनेक जण ते करू शकले नव्हते आणि हे सगळी किमया संजू परब यांनी खूप कमी कालावधीमध्ये चांगल्या पद्धतीने करून दाखवली. आणि एवढंच नाही तर नगराध्यक्ष म्हणून जी कारकीर्द त्यांनी ज्या पद्धतीने राबवली, ज्या पद्धतीने या शहराच्या विकासामध्ये त्यांनी आपला योगदान दिलं, ते सुद्धा त्या ठिकाणी याच्या पुढच्या काळामध्ये सातत्याने वाखाणण्याजोगं राहील. त्याच्यामध्ये त्यांनी छोटे प्रश्न आणि वर्षानुवर्ष अडकलेले सुद्धा मोठे प्रश्न मार्गी लावण्याचं एक अभ्यासपूर्ण काम या काळामध्ये केलं. आणि या निमित्ताने एक वचन देतो की या सगळ्या वाटचालीमध्ये तुझ्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचण्यासाठी जे जे काही काम केलं पाहिजे, ज्या पद्धतीने राणे साहेबांच्या स्वप्नातील सिंधुदुर्ग घडवण्यासाठी आपल्याला जे काम आपण करतो ते यशस्वी करण्यासाठी जे काही प्रयत्न आवश्यक असतील ते सगळे प्रयत्न या पुढच्या काळामध्ये निश्चितपणे आम्ही करू. आणि पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप चांगल्या शुभेच्छा देतोय. या पुढच्या काळामध्ये तुला उत्तम आरोग्य लाभो, दीर्घ आयुष्य लाभो आणि तुझ्या हातून या ठिकाणी सर्वसामान्य माणसाचं सेवा घडो. आणि ही सगळी सेवा घडत असताना उत्तरोत्तर या सगळ्या सामान्य माणसांचं, आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याचं नेहमीच प्रेम तुला लाभो अशा प्रकारची प्रार्थना पाटेश्वर चरणी करतो. आणि सुरुवातीला संजू परब यांना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. पाटेकराला अशी विनंती करतो की त्याला चांगलं आरोग्य आणि त्याच्या मनोकामना सगळ्या पूर्ण होऊ दे अशा प्रकारच्या मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. संजू परब या नगरीचे नगराध्यक्ष झाले आणि यापूर्वी सुद्धा राणे साहेबांच्या माध्यमातून वेगवेगळी पदं त्यांनी या ठिकाणी भूषवली आणि सर्वसामान्यांमधला एक कार्यकर्ता म्हणून त्यांनी आपली स्वतःची ओळख या ठिकाणी केली. मग अशा अनेक वक्त्यांनी आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. मी एवढंच सांगेन की संजू परब यांनी कमी कालावधी मिळाला नगराध्यक्षाचा. त्या नगराध्यक्षाच्या काळात जे अनेक वर्ष ज्याला जमलं नाही ते काम
संजू परब आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने केलं. मी मनापासून त्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो, मनापासून धन्यवाद देतो. आज आमदार कोण ही लढाई इथं नाहीये, सीताराम गावडे. प्रश्न एवढा आहे की भारतीय जनता पक्षाची ही सगळी आम्ही टीम आहोत. शेवटी हा निर्णय पार्टी ठरवत असते. आपल्या सगळ्यांचे एकच जबाबदारी आहे की आपल्याला जे जमेल ते काम प्रामाणिकपणे या ठिकाणी करणं. या मतदारसंघातला खासदार पहिल्यांदाच आपल्या आणायचा योग या ठिकाणी येतोय. एवढी चांगली ताकद आज राणेसाहेब, रवी चव्हाण यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून कोकणात खूप ताकद या ठिकाणी भारतीय जनता पक्षाची वाढलेली आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मी संजू परब यांना मनापासून शुभेच्छा देतो. या जिल्ह्यातल्या आपण सगळ्यांनी एक शपथ घेऊया की तिन्ही आमदार आणि आपला खासदार, जिल्हा परिषद, नगरपालिका या सगळ्या भारतीय जनता पक्षात 100% भाजपा झाली पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया. आजच्या दिवसात मी माझ्या कुटुंबातर्फे आणि भारतीय जनता पक्षातर्फे मनापासून संजूला शुभेच्छा देतो. त्याचं उदंड आयुष्य उदंड आयुष्य आणि त्याची भरभराट हो, त्याच्या मनोकामना पूर्ण होऊ दे अशा परमेश्वराने गारणा घालतो. अनेक दिवसानंतर सावंतवाडीमध्ये येण्याचा योग आला आणि दरवर्षीप्रमाणे संजू परब यांचा वाढदिवस न चुकवता एका दुसरा वर्ष वाटतं त्याचा चुकला असेल. करोनात साजरा केला होता मला. एखादा असा वाढदिवस चुकला असेल संजू परब यांचा. आणि आज ही पण योगायोग आहे की आम्ही कपडे पण सेम नाही. इतर कधी मला घालावं असं वाटलं नाही जॅकेट, आजच घालावं असं वाटलं. म्हणजे मी अनेक ठिकाणी जातो, म्हणजे गव्हर्नर साहेबांच्या घरी जात असेल, मुख्यमंत्री साहेबांच्या घरी जात असेल, पण आज का माहित नाही संजू परबचा वाढदिवस म्हणून आज जॅकेट जुनं कुठलं तरी मला मिळालं. ते आज घालून मला चढवलं आणि आज योगायोगाने यांनी पण तेच घातलं. संजू परब यांचा वाढदिवस माझ्यासाठी माझ्या एका कुटुंबातल्या सदस्याचा वाढदिवस असल्यासारखा आहे. अनेक वर्षांचं आमचं नातं आमच्या बाजूने आम्ही टिकवलं, त्यांच्या बाजूने त्यांनी टिकवलं. आणि अनेक उन्हाळे पावसाळे येऊन सुद्धा हे नातं कधी तुटलं नाही, कधी हललं नाही. त्याचं जास्त श्रेय मी संजू परब यांनाच देतो. कारण का राणेंचा स्वभाव बघता साधारण संजू किती हसरा, किती चांगला हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि आता तेली साहेब खूप बदल आम्ही राणेंमध्ये केले आहे की नाही, तुम्हाला जाणवतं की नाही? आणि म्हणून संजूचा सहवास इतक्या वर्षापासून असल्यामुळे आमचा स्वभाव आता जास्त करून संजू सारखा होत चाललाय अशी भीती माझ्या मनामध्ये आहे. पण ती चांगली गोष्ट आहे. कारण का संजू परब सगळ्यांनाच हवा असं वाटतो. नगराध्यक्ष म्हणून त्यांनी केलेलं काम मी जवळून बघितलेलं आहे. मला असं वाटतं त्याच्या प्रमुख जी काही कामं आणि त्यांची भूमिपूजन ज्या वेळेला झाली त्यावेळेला जवळपास 70-80% त्या कार्यक्रमाला मी हजर होतो. म्हणून मला त्यांच्या कामाचा आढावा कोणालाही देता येईल. इतके वर्ष संजू परब यांना मी काम करत असताना बघत असताना त्यांच्या स्वभावामध्ये कधी मला बदल झालेला दिसला नाही. ते तेव्हाही संजू परब म्हणजे कधी मन मोकळा असं कधी काही बोललं तरी चालेल. माणूस म्हणून संजू परब कधी बदलला नाही. आणि तोच गुण मला असं वाटतं त्याच्यामध्ये सर्वात चांगला आहे. आम्हाला कधी असं काही राखून बोलावं किंवा असं काही वेगळं वाटलं नाही. आणि म्हणून संजू असंच राहायचं. तुझी स्वप्न काय मला माहित नाही, तू कधी मला सांगितली नाही, पण तुला सगळी पदं ईश्वर करो तुला मिळो ही खरोखरच मनापासून माझी इच्छा आहे.
कारण का तुला नाती जपायला येतं. जे पदावरचे नेते मी अनेक बघितले, म्हणून तू कधी पदाचा पाठलाग करू नको. झक मारत पद तुझ्याकडे आलं पाहिजे, असं तुझ्याकडून काहीतरी घडलं पाहिजे, एवढं फक्त लक्षात घे. पद येत जात असतात आणि भारतीय जनता पक्षामध्ये तर काहीच मागायचं नसतं संजू, उलटा बाण येतो. तर संजूला नुसतं तोंडाने शुभेच्छा देऊन चालणार नाही, किंवा तेली साहेबांना असेल किंवा मनीषला असेल, मला असेल. पक्षाची जबाबदारी देईल ती सर्वात चांगली कशी करायची ते जर तुम्ही करत राहाल तर जसं तेली साहेब बोलले, खालचे तिन्ही आमदारक्या, वरची खासदारकी, जिल्हा परिषद आणि कुठली काय काय असते ते सगळ्या भारतीय जनता पक्षाकडे येण्याशिवाय राहणार नाही, एवढं तुम्हाला मी सांगतो. त्या खऱ्या शुभेच्छा, त्या खऱ्या शुभेच्छा. खऱ्या शुभेच्छा जर द्यायच्या असतील तर जे पक्ष काम देईल त्या पक्षाच्या कामाला लागा आणि मग त्या खऱ्या शुभेच्छा घेऊन मैदानात उतरशील, तेव्हाच तुला कळेल की खरी परिस्थिती काय आहे. आज इतक्या वर्षांनी संजू खरी परिस्थिती कळते. काय विषय बरोबर ना? चांगली ह्याला पण विचारतो मी अनेक गोष्टी. पहिलं तेली साहेबांनाही विचारायचं. आता काय, आता कुडाळ मालवण मध्ये असल्यामुळे आपल्या सगळ्यांचं दर्शन फार कमी झालंय. पण मनापासून संजू परब तू मोठा होशील, पदावर मोठ्या जाशील ही माझी मनामध्ये तर इच्छा आहेच. पण त्याच्यासाठी जेवढं काय सहकार्य माझ्यासारख्या माणसाकडून तुला मिळेल ते मी नक्की तुला देईन, एवढंच आज सांगतो. राणे कुटुंब तुझ्या बरोबर आहे, राणे कुटुंबाचं प्रेम तुझ्या बरोबर आहे. आपण सगळे एवढं मोठं हे सगळं बसवणं हे काय सोपं नाही. हे संजू परबच्या प्रेमापोटी आलेली ही लोक आहेत. मोठमोठ्या आमदारांच्या कार्यक्रमामध्ये जातो, आमदारांच्या कार्यक्रमामध्ये एवढी गर्दी दिसत नाही, ती आज संजू परबच्या समोर गर्दी मला दिसते. आणि म्हणून तू नेहमी मनातलाच माणूस राहिलास, मनातलाच माणूस राहायचा. कारण का मनातल्या माणसाला कधी मरण नसतं. पदावरती कोण येतं कोण जातं हे नगण्य आहे, मन हे कधी हरत नसतं. आणि म्हणून तू मनापासून आज कामाला लागलेलाच आहेस. येणारा काळ, येणारं भविष्य हे तुझं आहे. मी भाऊ म्हणून, तुझ्या कुटुंबातला सदस्य म्हणून तुला मनापासून शुभेच्छा देतो आणि आपल्याला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देऊन इथेच थांबतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. माजी नगराध्यक्ष संजू परब यांच्या वाढदिवसानिमित्त मान्यवरांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. यावेळी सावंतवाडीच्या आमदारकीसाठी संजू परब यांना संधी मिळावी अशा शुभेच्छा दिल्यात. पाहूयात. माजी नगराध्यक्ष संजू परब यांचा आज वाढदिवस आहे. तर त्यांना आजच्या प्रकट दिनी मी त्यांना लाख लाख शुभेच्छा देते. आम्हाला सावंतवाडीकरांना नेतृत्व लाभलं संजू परब यांच्या रूपाने खरोखर आम्ही भाग्यवान आहोत. कारण एखादी महिला जर पुढे जात असेल तर त्याचे भरपूर विरोधक तयार होतात. प्रत्येकजण विरोध करत असतो जर ती महिला ॲक्टिव्ह असेल, पुढे जात असेल. पण संजू परब हे असं एक नेतृत्व आहे की त्यांनी प्रत्येक वेळी, म्हणजे मला तरी त्यांनी प्रत्येक वेळी सपोर्ट केलेला आहे. माझ्या तिकीटच्या वेळी पण त्यांनी राजकारणात ते शब्द देतात ते पूर्ण करतात. गावागावात त्यांनी संघटना उभे केले, त्यांच्यात ते कौशल्य आहे. खरोखर हे नेतृत्व मिळाल्यामुळे आम्ही खूप आज भाग्यवान आहोत. त्यांचे मित्र सीताराम गावडे यांनी त्यांची भरभरून स्तुती केली. त्याच्यामुळे आमच्याकडे काय आता अजून शब्द उरलेले नाही आहेत. तरी पण त्यांना मी त्यांच्या पुढील वाटचाली शुभेच्छा देते. संजूला प्रथमतः या ठिकाणी ग्रामपंचायत मळेवाड कुंडुरे तसंच तमाम मळेवाड कुंडुरे गावातील
ग्रामस्थ मळेवाड जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व कार्यकर्ते पदाधिकारी यांच्याकडून लाख लाख शुभेच्छा. लकीली जर संजूला तिकीट मिळालं तर ह्या शुभेच्छा मात्र प्रचारादरम्यान दिसल्या तर संजूला फार प्रचार करावा लागणार नाही. तर प्रत्येकाने शुभेच्छा देत असताना संजूला आमदारकीचं तिकीट मिळणार की राजन तेलेला मिळणार हे गुलदस्त्यात आहे, येणारा भविष्यकाळ ठरवेल. पण ज्याला कोणाला तिकीट मिळेल त्याचा प्रचार आणि प्रसार मात्र आपण प्रामाणिकपणे करायचा आहे. त्यावेळी मात्र पाय उडून चालणार नाहीये, तरच खऱ्या अर्थानं त्या शुभेच्छा तुमच्या सार्थकी लागतील. माझ्या शुभेच्छा आहेत त्या माझ्या मनापासून आहेत. आणि संजू, तुला जर तिकीट मिळालं, राजेंद्र साहेब तुम्हाला पण मिळालं काय, तर हेमंत मराठे हा प्रचारामध्ये फ्रंट मध्ये असेल आणि हा विकास असाच अखंडित राहण्यासाठी पुन्हा एकदा या ठिकाणी कमळ फुलणं गरजेचं आहे. एवढंच सांगतो आणि पुन्हा एकदा संजू परब यांना शुभेच्छा देतोय. आपल्याला उदंड आयुष्य आरोग्य लाभलो, आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत असे श्रीदेव पाटेकर यांनी प्रार्थना करतोय. मित्रांनो, संजू परब यांची आणि माझी मैत्री गेल्या 30 वर्षातील आहे. त्याचं नावच आहे सच्चिदानंद. सच्चिदानंद या नावातच सर्व येतं. या ठिकाणी सच्चिदानंद या नावातच प्रेम, भावना, आदर आहे. हे तुमच्या भाग्यात लिहिलं आहे, ते तुम्हाला कधी कोणी हिरावून घेऊ शकत नाही. तुमच्या नशिबातलं कोणी कधी हिरावून घेऊ शकत नाही. संजू परबला त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी एवढीच शुभेच्छा व्यक्त करतो. संजू परब यांच्या ज्या ज्या मनात सगळ्या इच्छा आहेत त्या सगळ्या परिपूर्ण होत. त्यांचं जळी स्थळी काष्टी पाशाणी संरक्षण हो. माझी कुलदेवता आई तुळजाभवानीने, गावदेवता श्रीदेव माऊली रवळनाथ यांनी त्याला उदंड निरोगी दीर्घायुष्य देऊन त्याच्या ज्या सगळ्या मनात इच्छा आहेत त्या सगळ्या परिपूर्ण करावा. आणि रयत पिढीचं रक्षण करता संजू परब, तुम्ही पाटेकरच्या पाठीमागे राहतात नवीन घर बांधून तिथे, त्यामुळे तुम्हाला 100% उभारी मिळेल. कधी लक्ष्मीच्या पाठी धावायचं नाही, लक्ष्मी आपल्याकडे यायला पाहिजे. तशी लक्ष्मी तुम्ही जर चांगलं काम केलं तर 100% तुमच्याकडे येईल, तुमच्या पाठीशी उभी राहील आणि तुम्हाला शुभेच्छा देईल. एवढ्या या ठिकाणी ठामपणे सांगतो. म्हणून त्यांना या वाढदिवसाच्या निमित्ताने मी आज खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथे सांगतो जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांचे लाडके युवा नेते ज्यांच्यावर आपण सगळेजण अतिशय प्रेम करतात आणि तेही आपल्यावर अतिशय प्रेम करतात, असं एक आपुलकीचं व्यक्तिमत्व माननीय संजूभाई परब यांचाच हा वाढदिवस. आणि वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी त्यांच्या प्रेमाखातर उपस्थित झालेला आहात. त्यांच्या सगळ्या ज्या काही मनोकामना असतील, इच्छा आकांक्षा असतील, या पूर्ततेसाठी आपण सगळ्यांनी त्यांना सहकार्य करायचं आहे. आणि त्यांना या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांची अशीच प्रगती होत जावं. त्यांचं राजकारणातलं जे वैभव आहे ते अधिक प्रगतीपथावर जावं अशी या पाटेकरांच्या चरणी मी या ठिकाणी प्रार्थना करतो. संजूबाईंची कारकीर्द जरी वयाने आम्ही ज्येष्ठ असलो तरी आम्ही एकत्र काम केलं आणि अगदी ते शिवसेना झाले. आम्ही काँग्रेसला असतानाही काम आम्ही बघितलंय त्यांचं. ते काँग्रेसला झाल्यानंतर युवक आणि तालुका काँग्रेस अध्यक्ष, त्याच्यानंतर जिल्हा काँग्रेसचे प्रवक्ते, भाजपचे प्रवक्ते असे एकत्र आम्ही काम केलं आणि कामही त्यांचं जवळून बघितलं. आणि खेड्यातनं आलेला हा युवक तिथे सावंतवाडी घेऊन नगराध्यक्ष बनला आणि या नगराध्यक्षानं कारकिर्दीत पण आम्ही त्यांचं काम बघितलं. एक नगराध्यक्षाचं काम एक चांगल्या उंचीवर नेऊन त्यांनी ठेवलं आणि आपल्या सामान्यातला सामान्य असा माणूस तिथे नगराध्यक्ष बसला आणि सर्वांनाही वाटलं की आमचा नगराध्यक्ष तिथे बसला. त्यामुळे मी आपल्या यशवंती आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने एकच प्रार्थना सर्व देवदेवतांना करीन. संजूबाईंच्या मनातील ज्या ज्या इच्छा आहेत ते सर्व पूर्ण हो. सामाजिक राजकीय क्षेत्रात प्रत्येक क्षेत्रात त्यांना मान सन्मान मिळो आणि सर्व त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो आणि आपल्या भारतीय जनता पार्टीकडनं त्यांना सन्मानाची परवा अशी यशवंती प्रार्थना करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.
उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. आज संजू परब यांचा वाढदिवस आहे, जन्मदिवस आहे. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी जरा सकाळी बाहेर असल्यामुळे मी येऊ शकलो नाही. पण सकाळी सन्माननीय आमचे नेते माझे खासदार आदरणीय निलेशजी राणे यांच्या उपस्थितीचं मोठ्या प्रमाणात सावंतवाडीमध्ये एक वाढदिवस संपन्न झाला. आता आम्ही संध्याकाळी त्यांना त्यांच्या कार्यालयामध्ये शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत. संजू परब माझ्याबरोबर बरीच वर्ष काम करतायत. मी ज्यावेळी शिवसेनेमध्ये होतो त्यावेळी सुद्धा संजू परब माझ्याबरोबर होते. मी काँग्रेसमध्ये गेलो तर युवकचे अध्यक्ष होते जिल्ह्याचे संजू परब. त्यानंतर तालुका अध्यक्ष म्हणून सुद्धा त्यांनी सावंतवाडीमध्ये चांगलं काम केलं. सगळे चांगले सावंतवाडीमध्ये दीपक केसरकर मातबल असे नेते असताना सुद्धा एक हाती त्यांनी जिल्हा परिषदला किंवा पंचायत समिती खेचून आणली. चांगल्या प्रकारे म्हणजे मनमिळावू आहेत, शांत आहेत, विकास कामाला सर्वसामान्य लोकांना मदत करण्याची भावना आहे. अशा माध्यमातून त्यांनी खूप लहान वयात त्यांनी नाव मिळवलं आहे सावंतवाडी या मतदारसंघामध्ये. असं असताना त्यांनी आता काल या पालिकेची इलेक्शन झालं त्यामध्ये भाजपचे नगराध्यक्ष म्हणून ते सुद्धा जनतेतून निवडून आले. अशा अनेक पदं त्यांनी भूषवल्याने प्रत्येक पदाला त्यांनी चांगल्या प्रकारे न्याय दिला. आज त्यांचा वाढदिवस आहे. एक अतिशय हुशार कार्यकर्ते आहेत. राणेसाहेब राणे कुटुंबियांचे निष्ठावंत आहेत. आज ते भाजपचं सुद्धा एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून एक पदाधिकारी म्हणून काम करतायत. आणि अशा प्रसंगी मी त्या वाढदिवसाला मी त्यांना शुभेच्छा देतो की मला एवढं माहिती आहे की सावंतवाडचा नगराध्यक्ष झाला का तो आमदार बनतो असं समीकरण आहे. दीपक केसरकर राणेसाहेबांच्या आशीर्वादात नगराध्यक्ष बनले ते पुढे आमदार झाले. त्यामुळे संजू परबांना भविष्य उज्ज्वल आहे कारण ते नगराध्यक्ष झालेले आहेत. आणि नगराध्यक्ष सावंतवाडचा जो होतो तो भविष्यात आमदार होतो. त्यामुळे मी या प्रसंगी त्यांना शुभेच्छा देतो की त्यांनी त्यांचं काम चांगलं आहे. या मतदारसंघामध्ये ते काम करतायत, लोकप्रिय आहेत. त्यामुळे भविष्यात त्यांनी या मतदारसंघामधून ते आमदार व्हावेत अशी मी परमेश्वराकडे आणि या पाटेश्वराकडे प्रार्थना करतो आणि त्यांना मी शुभेच्छा देतो. एवढं त्या प्रसंगी बोलू. संजू परब गेली अनेक वर्ष ज्यांच्याशी माझा स्नेह आहे, केवळ भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता पदाधिकारी म्हणून नव्हे
तर एक व्यक्ती म्हणून, मित्र म्हणून अनेक वर्ष संजीव परब यांच्याशी माझा एक चांगला स्नेह आहे आणि त्या स्नेहापोटी आणि भारतीय जनता पार्टीचा एक पदाधिकारी या दोन्ही नात्यांनी आज त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी मी आलो आहे. भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी संजीव परब सारखे कार्यकर्ते, पदाधिकारी असणं हे भारतीय जनता पार्टीची गरिमा वाढवणारा एक द्योतक आहे किंवा गरिमा वाढवणारा विषय आहे. संजीव परब यांना सकाळपासून विविध मान्यवरांनी विविध शब्दामध्ये शुभेच्छा दिलेल्या आहेत. या सगळ्या शुभेच्छा फळाला येऊत अशा शुभेच्छा माझ्या राहतील त्यांना. आणि भारतीय जनता पार्टी म्हणून एक विषय आहे. सकाळी जो निलेश राणे साहेब पण म्हणाले की भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत राहिलं पाहिजे, त्या कामाची योग्य दखल घेतली जाते. आणि मला असं वाटतं की नगराध्यक्ष पद स्वीकारताना किंवा त्या निवडणुकीपासून भारतीय जनता पार्टीमध्ये ते सक्रिय आहेत आणि नगराध्यक्ष म्हणून त्यांनी आपला एक ठसा उमटवलेला आहे आणि पूर्ण जनमानसामध्ये एक चांगली प्रतिमा असलेला असा हा नेता आहे, ज्याला चांगलं भविष्य आहे भविष्यामध्ये. तर त्यांनी सुद्धा भारतीय जनता पार्टीची संघटना प्रमाण म्हणून कार्यरत राहिल्यास त्यांना ज्या मान्यवरांनी आज शुभेच्छा दिल्या त्या शुभेच्छा पूर्ण होण्यामध्ये कोणती अडचण येणार नाही असं मला वाटतं. एक मित्र म्हणून त्यांना सोबत साथ देण्यासाठी कायमच आम्ही त्यांच्यासोबत राहू. भारतीय जनता पार्टी म्हणून जे मार्गदर्शन, जे सहकार्य त्यांच्या नेतृत्वासाठी आवश्यक आहे ते सगळं देण्याचा माझ्या परीने प्रयत्न राहील. आणि पुन्हा एकदा मी सांगू इच्छितो की अशा प्रकारचे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असणं हा पक्षाचा सन्मान आहे आणि पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग जो तालुका आहे त्याच्यामध्ये आढाळी नावाची एक MIDC आहे आणि त्या MIDC मध्ये प्रकल्प येत नाही किंवा जमीन वाटप होत नाहीत म्हणून काही लोकांनी मोर्चा काढायचं नियोजन केलं. हे मी वर्तमानपत्रातून वाचलं. पण मला तिथल्या जनतेला सांगितलं पाहिजे की श्रीपाद नाईक साहेब जे केंद्रामध्ये मंत्री आहेत त्यांच्या आयुष मंत्रालयाला 50 एकरची जागा ही प्रकल्पासाठी देण्यात आलेली आहे. 13/7/2023 210 कोटी रुपयाचा प्रोजेक्ट 325 लोकांना रोजगार देणारा हा आपण आढाळीमध्ये आणतोय. त्याचा MOU देखील 7-8 दिवसामध्ये होईल. याला जी जागा दिलेली आहे ती पत्रकार परिषदेच्या अगोदर दिलेली आहे. जमीन वाटप जी झालेली आहे त्यांना आपण 24 प्लॉट जे आपण देतोय त्याचं देखील देकारपत्र देतोय. ते देखील वाटप पत्रकार परिषदेच्या अगोदरच झालेलं आहे आणि पत्रकार परिषदेच्या अगोदरच तिथले सन्माननीय आमचे सहकारी शालेय शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर यांनी पाठपुरावा करून त्या आढाळी MIDCतले रेट कमी करावेत अशी मागणी केलेली आहे आणि ती मागणी देखील आम्ही येत्या बोर्डाच्या मिटिंगमध्ये मंजूर करतोय. मला असं वाटतं की आढाळीमध्ये इन्फ्रास्ट्रक्चरसाठी 22 कोटी रुपये दिलेले आहेत. पाण्याच्या योजनेसाठी आम्ही 5 कोटी रुपये देतोय. त्यामुळे आढाळीतलं कुठेही काम थांबलेलं नाही. कुणीही गैरसमज करून घेऊ नये. परंतु विनंती एवढीच करायची आहे की ज्या मित्रपक्षाच्या आमच्या लोकांनी ही पत्रकार परिषद घेतली त्यांनी जर माझ्याशी अगोदर चर्चा केली असती तर त्यांचा गैरसमज दूर झाला असता. आणि आढाळीमध्ये जी डेव्हलपमेंट चालू आहे ती एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादांच्याच नेतृत्वाखाली सुरू आहे. येत्या काही दिवसामध्ये आढाळीच्या MIDCमध्ये अनेक चांगले प्रकल्प आलेले आपल्याला दिसतील. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. करूळ घाटात डंपर दरीत कोसळला, चालकाचा मृत्यू. ओसरगाव टोल नाक्यावरती चोख पोलीस बंदोबस्त. आणि दोडामार्ग MIDC लॉंग मार्चवर पराग गावकर ठाम. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स.
बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.